नमस्कार मित्रांनो, मी अतुल चव्हाण. आपले दुकान एसी वेल्डिंग वर्कशॉप सोनालिका शोरूम समोर कन्नड कारखाना येथे. मोबाईल नंबर 9284608749. तर आपण बनवलेले आहेत खिडक्याच्या जाळ्या समोरच्या आहे. 6 जाळ्या आहेत. अजून भरपूर आहे आतमध्ये. डिझाईन वगैरे एक नंबर आहे. हे डिझाईन तुम्हाला जर बनवायचं असेल तर या एसी वेल्डिंग वर्कशॉप सोनालिका शोरूम समोर कन्नड कारखाना येथे. चला भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.